कामोठे येथे मेट्रो केअर, पॉलिटेक्निक आणि डायग्नोस्टिक सेंटर नव्याने सुरू होत आहे. या सेंटरचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं. कामोठे सेक्टर 10 येथे मेट्रो केअर पॉलिटेक्निक अँड डायग्नोस्टिक सेंटरच्या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पनवेल महापालिकेचे नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, विकास गरत, महाराष्ट्र बिल्डर असोसिएशन अध्यक्ष के म्हात्रे, भाजपचे पनवेल तालुका उपाध्यक्ष अशोक मोटे, युवा मोर्चा अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, युवा नेते हॅप्पी सिंग, राजेश गायकर, भाऊ भगत, भाजप नेते रवींद्र जोशी, रघुनाथ राठोड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एक चांगलं असं डायजेस्टिक सेंटर सुरू होत आहे. तुमच्या डायजेस्टिक सेंटरला पावसाने पण चांगला मोर्च लावला आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला झालं की थंड पाऊस पडतो आहे यांच्यातून, पण इतकी प्रचंड गर्दी आहे याचं कारण तुमची माणुसकी. तुम्ही येणाऱ्या पेशंटला चांगल्या रीतीनं न्याय देणार आहात, चांगले उपचार देणार आहात आणि त्याच्याबरोबरीनं माणुसकीच्या दृष्टीनं कुणाला अडीर तुमच्या घालात, आपल्याला 2 पैसे कमी रेटनं सुद्धा आपण त्यांना सेवा देणार आहात. माणुसकी हा धर्म आपला आहे आणि तो माणुसकी धर्म हा डॉक्टरांच्या डोक्यावर जास्त बसलेला असतो. आमच्याकडे बरेच पेशंट येतात, त्या बिल झाले तर कमी करायला सांगा डॉक्टरला, आणि आम्हालाही वाटतं डॉक्टरचं आता हे काम आहे त्याच्यामुळं त्याला ही खर्च असतात, पण काही गोष्टी अशा असतात की थोडंसं पेशंटच्या दृष्टीनं माणुसकी हा धर्म धरून, आणि आपण आता ज्या अर्थी हे काम करतो आहे हे काम फक्त पेशा नाही, डॉक्टर हा पेशा नाही तर एक सेवासुद्धा आहे, आणि तशा दृष्टीनं तुमची सेवा या कामोठ्याला चांगल्यातून मिळेल अशी मला अपेक्षा मी व्यक्त करतो.